काइनमास्टर ॲप ओपन करायचा आहे. ॲप ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून 1:1 रेशियो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅकग्राऊंडवरती जाऊन व्हाईट बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर लेयरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून गॅलरीतून तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर फोटो हा व्हाईट बॅकग्राऊंडवरती अशा प्रकारे व्यवस्थित एका बाजूला सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो सेट केल्यानंतर ओके करून पुन्हा लेयरवरती जाऊन एपेक्स इफेक्टवरती जायचं आहे. त्यामध्ये बेसिक इफेक्टवरती क्लिक करून गॅसियस ब्लर हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याची ट्रेंड 6-7 एवढी ठेवायची आहे. नंतर ओके करून लेयरवरती जाऊन मीडियावरती जाऊन पुन्हा गॅलरीतून तुमचा तोच फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर तो अशा प्रकारे थोडा वरच्या बाजूला खेचून घ्यायचा आहे. त्यानंतर ओके करून कॅप्चर अँड सेव्ह करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त आपले फोटो एडिटिंग झाले आहे.